नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राहत्या येथे अभय मशिनरी स्टोअर्समध्ये बल्कार कंपनीचे ऑथोराइज डिस्ट्रीब्युटर झालेलो आहोत। आज आपल्याकडे टोटल 6 जिल्ह्यांचं काम आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या राहताचे शाखे नंबर 1 आणि शाखे नंबर 2 इथे दोघंही ठिकाणी तुम्ही बल्कारची गाडी बुक करू शकतात। महत्त्वाचं म्हणजे बल्कारची गाडीची बुकिंग आम्ही चालू केलेली आहे आणि राहत्या येथे तुम्हाला सर्व मॉडेल बघायला भेटणार आहेत। आता महत्त्वाची बातमी म्हणजे अशी की सध्या मार्केटला एजंटगिरी खूप चालू झालेली आहे का आम्ही बल्कारचे डीलर आहोत, आम्ही बल्कारची तुम्हाला गाडी स्वस्तमध्ये आणून देऊ किंवा तुम्हाला बल्कारची गाडी लवकर देऊ। तुमचे पैसे बुकिंग घेतात, तुमचे पैसे 2-2, 3-3 महिने वापरतात, तुम्ही त्यांच्याकडे सारखे फॉलोअप घेतात का गाडी आली का, नंतर म्हणतात अजून गाडी येते आणि नंतर शेवटी तुम्हाला म्हणतात गाडी भेटणार नाही। ह्या ज्या गोष्टी होत आहे याच्यासाठी तुम्ही या गोष्टी तुम्ही सामोरे जात आहात, त्यासाठी थोडक्यात अमोल भाऊ तुम्हाला बोलतील। म्हणून तुम्ही एक वेळेस चौकशी न करता आमच्या अभय मशिनरी धुळे किंवा राहता इथं भेट द्या, समक्ष मशीन मॉडेल नंबर गाडी नंबर बघा आणि मगच मशीन बुक करा, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही। कारण खूप मार्केटमध्ये खूप फ्रॉड होत आहे, झालेले आहेत आणि होत आहे। या फ्रॉड पासून बचण्यासाठी तुम्ही अभय मशिनरी राहता किंवा धुळे येथे भेट द्या। आणि बल्कारची गाडी भेटली नाही की मग तुम्ही अमक्या कंपनीची घ्या, ती पण गाडी चांगली आहे आणि असं करून तुम्हाला दुसऱ्या कंपनीची गाडी घ्यायला लावतात। याच्यासाठी सावध राहा आणि राहत्या येथे अभय मशिनरी स्टोअर्सला संपर्क करा। धन्यवाद।